नाशिकच्या तपोवन परिसरातील प्रस्तावित वृक्षतोडी प्रकरणामध्ये राष्ट्रीय हरित लवादानं नाशिक महापालिकेला मोठा दणका दिलाय। कायदेशीर प्रक्रिया पूर्ण झाल्याशिवाय कोणतंही झाड तोडू नये, तसंच तत्काळ वस्तुस्थिती अहवाल सादर करावा असे स्पष्ट निर्देश हरित लवादानं दिलेत। 15 जानेवारीपर्यंत हरित लवादानं इथल्या वृक्षतोडीला तात्पुरती स्थगिती दिली आहे आणि या आदेशानुसार राष्ट्रीय हरित लवादानं स्थापन केलेल्या संयुक्त समितीमध्ये तपोवन, मखमलाबाद आणि पंचवटी परिसरामध्ये जाऊन प्रत्यक्ष पाहणी सुद्धा केली। प्रस्तावित माईस हब प्रकल्पासाठी करण्यात येणाऱ्या वृक्षतोडी संदर्भात नागरिक आणि पर्यावरण प्रेमींनी तक्रारी दाखल केल्यानंतर लवादानं ही समिती नेमलेली होती। या पाहणी दरम्यान महापालिकेला तपोवनामधील माईस हब प्रकल्प रद्द किंवा स्थगित केल्यास त्यासंबंधी सर्व कागदपत्र समितीकडे सादर करण्याचे निर्देश दिलेले आहेत। तसंच 2017-18 मध्ये करण्यात आलेल्या वृक्ष गणनेचा सविस्तर अहवाल सुद्धा लवादाकडे सादर करायला सांगितलेला आहे।